तालुका भोर पीएमटी सेवा सुरू। पुण्यनगरीचे महापौर मुरलीधर अण्णा मोहोळ आणि सरस्वतीताई शेंडगे यांच्या प्रयत्नातून आणि यांच्या हस्ते पुण्यातील कात्रज पासून ते वांगणी गाव तालुका भोर जिल्हा पुणे या महामार्गावर बस सेवा सुरू करण्यात आली। गावकऱ्यांनी प्रवास कसा करावा ही चिंतेची मोठी बाब होती। बस सेवा सुरू झाल्याने वांगणी गावातील ग्रामस्थांना मोठा दिलासा आहे। ज्येष्ठ नागरिकांसाठी सवलतही देण्यात आली आहे। गावकऱ्यांनी पीएमटी महामंडळाचे आणि महापौर मुरलीधर अण्णा मोहोळ यांचे तसेच नगरसेविका सरस्वतीताई शेंडगे यांचे आभार व्यक्त केले। या उद्घाटन प्रसंगी सर्व ग्रामस्थ मंडळी, पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते।